नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो मार्गशीर्ष महालक्ष्मी गुरुवार निमित्ताने आज आपण श्रवण करणार आहोत महालक्ष्मी कुलस्वामिनी प्रार्थना सुंदरे गुणमंदिरे करुणाकरे कमलोद्धवे पूजिते वंदि महावैष्णवे त्राहि होम जपाहि होम जपाहि हो, हो, हो महालक्ष्मी हेमभावनरत्नकोन्दण हे, हे सिंहासनासनि एक एक जोडिले एकविचित्र त्यासि देखुनि लोपला शशि चालला गगनो धरी, कुण्डले श्रवणी रवि समवर्तुळे दोलता सुरनायकावरिहा लताति चञ्चले कञ्चुकी कुचमण्डलावरहारचम्पकरूळति पारिचातकशेवती मठमोगराणि मालति पिवळा पटतो वेष्टिल्या बरवे परि सौदामिनि तेज अधिकते शोभते उदरावरि कामुकावलिमन्मथे शरसच्चिल्या निर्या गर्जति पदपङ्कजी नूपुरे अणि गागर्या इन्द्रचन्द्रमहेन्द्र नारदपादपङ्कजर्पिति कुङ्कुमागुरुकस्तूरीकिति आदरे तुज चर्चिति निर्जले तुज पूजिता बहुशोभिसि कमलासनी किति हो तुझ वर्णुमी मज पावहो कोटि कोटितेति सदैवतान् सवे गेणी विञ्जने करी, चामरे चिरपल्लवे तु ज ढाळिति परमेश्वरि नामामृतदे सूते, जोडुनी करविनवितो मज पावहो वरदेवते संकटी तुझ वाचुणी मज कोण रक्षिल अंबिके कृष्ण केशव प्रार्थ तो मज पाव हो जगदंबिके मज पाव हो जगदंबिके मज पाव हो जगदंबिके जय जगदंब उदस्तु अंबे उदस्तु ओम श्री महालक्ष्मी देवे नमः मित्रांनो आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला पूर्ण लाभ मिळेल माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही दिव्य संस्कृती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा थँक्यू